देशाची राजधानी असलेल्या नव्या दिल्लीत मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली आहे. अपघातात जखमी झालेला तरुण मदतीसाठी याचना करत असताना कोणीही मदतीसाठी पुढे आले नाही. मात्र या घटनेचा व्हिडिओ बनवण्यातच लोकांनी धन्यता मानली आहे. यानंतर जखमी झालेल्या युवकाचा मोबाईल आणि लॅपटॉप देखील चोरट्यांनी चोरला आणि अशा घटनेत त्याला योग्य मदत न मिळाल्याने त्या तरुणाचा रस्त्यावरच तडफडून मृत्यू झाला आहे. या घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित आहे. जखमीची मदत न करता व्हिडिओ बनवणारे आणि त्याचा मोबाईल आणि लॅपटॉप चोरणारे या घटनेत आरोपी दोषी असल्याचं मत नोंदवून देशभरातून त्याचा संताप व्यक्त होत आहे. पियुष पाल हा 30 वर्षाचा युवक नेहमीप्रमाणे शनिवारी रात्री 10 सुमारास आउटर रिंग रोडने बाईकवरून जात होता. अचानक त्याच्या दुचाकीचा अपघात झाला. त्यानंतर रस्त्यावरच तो तळमळत पडला आणि मदतीची याचना करू लागला. मात्र उपस्थित असलेल्या कोणालाही पाजर फुटला नाही. पियुषची मदत करण्याऐवजी ते या घटनेचा व्हिडिओ बनवत होते. योग्य वेळी त्याला मदत मिळाली असती तर कदाचित त्याचे प्राण वाचले असते. पियुषची मदत करणे तर दूरच, पण त्याच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेत काही चोरट्यांनी त्याचा मोबाईल आणि लॅपटॉप देखील चोरला आहे. त्याच्या फोनवर त्याच्या आई वडिलांनी फोन केला, मात्र चोरट्यांनी कॉल कट केला. यानंतर मोबाईलच स्विच ऑफ आला. त्याचा अपघात त्याच्या घराजवळच झाला होता, त्यामुळे त्याचा फोन उचलून घरच्यांनी माहिती मिळाली असती तर त्याचा जीव वाचला असता. एखाद्याचा जीव घेत चोरी करण्याची ही निर्दयी वृत्ती कोठून आली या प्रश्नाचे सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेतील चोरांचा शोध घेत कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे.